मिरगाच्या ओल्या मातीचं स्वप्न. कवितेचं शीर्षक आहे मिरगाच्या ओल्या मातीचं स्वप्न. पाऊस उतरतो हिरव्या रंगातून, तेव्हा श्वासांना लागते येणाऱ्या सुगीची चाहूल. काडी काडी जमून बांधलेल्या खोप्यावर सावली पडते सुखाची. बियाण्यांच्या पिशव्या वापरल्या दप्तर म्हणून, ज्यातून बियांचा गंध लागला पाठ्यपुस्तकातल्या कवितेच्या पानाला. बियाण्यांच्या पिशव्या वापरल्या दप्तर म्हणून, ज्यातून बियांचा गंध लागला पाठ्यपुस्तकातल्या कवितेच्या पानाला. आणि आभाळ मायाळू झाल्याचा भास झाला. ओढ्याच्या ओल्या मातीत शाळा चुकून आलेल्या पोरांची रोपं उभी राहिली ओळीनं. एक म्हैस उभी राहिली पाण्यात निवांत रवंथ करीत. पाठीवर एक बगळा बसलेला निवांत, जणू शरीराचाच एक भाग बनून. लालसर मऊ गुलाबी किडा घेऊन येतो उद्या नक्षत्राची सोबत, होऊन जातो सवंगडी काडी पेटेतला. एक घागर जिनं काठोकाठ भरण्याचं स्वप्न पाहिलं, तिला दिसू लागते बांगड्यांची हिरवी नक्षी सभोवार. पाऊस पुसून टाकतो शेवटचा उपाय म्हणून झाडाला लटकलेल्या माणसाच्या सावल्यांचं दृश्य एका क्षणात. पाऊस पुसून टाकतो शेवटचा उपाय म्हणून झाडाला लटकलेल्या माणसाच्या सावल्यांचं दृश्य एका क्षणात. शहरातल्या एकलकोंड्या खोलीत पुरवतो रसद स्वप्न शाबूत ठेवण्यास, आणि एक शक्यता निर्माण करतो चिमुकल्यांच्या तळव्यांना मिरगाची ओली माती चिकटण्याची. आणि एक शक्यता निर्माण करतो चिमुकल्यांच्या तळव्यांना मिरगाची ओली माती चिकटण्याची. क्या बात, बहुत खूब बढ़िया.